तरुण दिसण्यासाठीच्या जर काही हेअरस्टायलिंग टिप्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी ऋतुजा. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी मी दर आठवड्याच्या गुरुवारी आणि रविवारी फॅशन, स्टायलिंग, मेकअप आणि हॉल व्हिडिओज या कॉन्टेंटवरती व्हिडिओ घेऊन येते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. माझा युजर आयडी मी स्क्रीनवर मेन्शन करते आणि तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. केस हे तुमच्या पर्सनॅलिटीचा एकदम अविभाज्य भाग आहे असं बोलायला हरकत नाही. एखादी राईट हेअरस्टाईल तुम्हाला खूप सुंदर पण बनवू शकते, त्याचबरोबर तुमचा लुक पण बिघडवू शकते. बरेच लोक फक्त चेहऱ्याकडे आणि कपड्यांकडे लक्ष देतात आणि केसांना एकदम दुर्लक्ष करतात. दररोज सुंदर दिसण्यासाठी तुमच्या कपड्यांसोबत हेअरस्टाईलला मॅच करणं ही खूप सोपी टिप आहे. त्याच्यामुळे तुम्ही खूप जास्त कॉन्फिडेंट देखील दिसता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तरुण दिसण्यासाठीच्या काही हेअरस्टायलिंग टिप्स शेअर करणार आहे. तर मग तुम्हाला या टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली टिप आहे ती आहे हेअर कलर. तुम्हाला जर स्टायलिश दिसायचं असेल आणि तुम्हाला 4 माणसात थोडंसं स्टँड आउट व्हायचं असेल तर तुम्ही तुमचे केस हायलाइट करू शकता किंवा फॉर अ चेंज तुम्ही तुमचे केस कलर करू शकता. केसांसाठी कलर डिसाईड करण्याच्या अगोदर तुमच्या स्किन टोनला व्यवस्थित लक्षात घ्या आणि त्या अनुरूप असं हेअर कलर तुम्ही डिसाईड करा. तुमच्या स्किन टोनला सूट होईल असा हेअर कलर जर तुम्ही चॉईस केला तर तुमचा लुक खूप जास्त एलिव्हेट होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही खूप तरुण देखील दिसू शकता. असा हेअर कलर चॉईस करा जो तुमच्या डोळ्यांच्या कलरला मॅच होतो किंवा मग असा हेअर कलर चॉईस करा जो तुमच्या केसांच्या रंगापेक्षा 2 टोन लाइटर आहे. आताची दुसरी टिप आहे ती आहे हेअर लेंथ. छोटे केस हे नेहमी तरुणाई आणि ऍक्टिव्ह लाईफस्टाईल दर्शवतो. त्याच्यामुळे जसं जसं तुमचं वय वाढतं तुम्ही शॉर्ट हेअरकट वाला हेअरस्टाईल्स करू शकता. जास्त छोट्या केसांचे हेअरकट्स करणं पण टाळा, बिकॉज त्याच्यामुळे तुमचा फेस खूप जास्त हायलाइट होतो आणि जसं तुमचं वय वाढतं तशी तुमच्या चेहऱ्याची डेफिनेशन जी आहे ती कमी होत जाते. तुम्ही मोस्टली असा चिन लेवल पासून ते खांद्यापर्यंत अशा लेंथ मध्ये तुम्ही हेअरकट्स करू शकता. आता तिसरी टिप आहे ती आहे हेअर बँग्स. तुमच्या जर चेहऱ्याच्या आकाराला हेअर बँग सूट होत असतील किंवा तुमचं जर कपाळ खूप मोठा असेल किंवा तुमचा चेहरा असा ऑब्लॉंग असेल तर तुम्ही हेअर बँग्स ट्राय करू शकता. तुमच्या चेहऱ्याच्या आकारावरून हेअरस्टाईल कशी निवडायची याचा मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. तर तो व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करते आणि वरती आय बटनला पण अटॅच करते. तर तो व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. हेअर बँग्स केल्यावरती तुमच्या कपाळावरच्या ज्या सुरकुत्या असतात त्या पण हाईड होतात किंवा ज्या अशा तुम्हाला थोड्याशा फाईन लाईन्स असतील ना तर त्या देखील हाईड होतात. हेअर बँग्स केल्यावरती तुमचे केस पण थोडेसे दाट दिसायला लागतात. मोस्टली हेअर बँग्स करताना असे पातळ असे हेअर बँग्स करा आणि असं जाड असे हेअर बँग्स करू नका, बिकॉज जर जाड हेअर बँग्स केले तर तुमचा चेहरा जो आहे तो खूप जास्त गोल दिसू शकतो. तुम्ही साइड्सवर लॉंग असे फ्रिंजेस पण ट्राय करू शकता. त्याच्यामुळे तुमचा लुक खूप जास्त सुंदर दिसतो आणि तुमचं वय देखील खूप कमी दिसतं. आणि चौथी आणि लास्ट टिप आहे ती म्हणजे हेअर पार्टिंग. तुम्ही जेव्हा मधून भांग पाडता किंवा मिडल पार्टिंग करता तेव्हा तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त दिसतं. त्याच्यामुळे मोस्टली लेफ्ट साईडने किंवा राईट साईडने तुम्ही हेअर पार्टिंग करत जा, जसं तुमच्या चेहऱ्याला सूट होईल तसं. असं केल्यानंतर तुमचे डोळे पण बोलके वाटायला लागतात. तुम्ही झिगझॅग पार्टिंग पण करू शकता. त्याच्यामुळे तुमचे केस आहेत त्याच्यापेक्षा जास्त दाट वाटतात आणि तुमची अशी जी इमेज आहे ती पण थोडीशी सॉफ्ट दिसते. तर मग या होत्या 4 हेअरस्टायलिंग टिप्स ज्या तुम्ही तरुण दिसण्यासाठी किंवा तुमचं एज आहे त्याच्यापेक्षा कमी दिसण्यासाठी वापरू शकता. तर मग या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कॉमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझा नेक्स्ट व्हिडिओ आलेला तुम्हाला नक्की समजेल. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.